हाताची घडी तोंडार बोट आज झाला चल बाजूला मित्र कान खोल आई बोल शब्द साठ जपूप झाले चोर ओटार तुमच्या मनाचा कोट फुकटचा गरमाने खिशातून नोट सगळं मला येणं नाही मी पोट जर वाटतं कोट तर जाऊन शोध शिकतो पडतो पण उठतो लढतो करतो सारखा पुढे शिरतो पाठीला फिरतो पुढे उठतो हा पोरगा तोड नाही सोड नाद हात जोड सोड वाट नको लाड मोडीन हाड बाहेर गेला तर होशील टार बिगी बिगल बिग पण टू पाक कोण बिगी बिगल बिग पण टू पाक तेच बिगी बिगल बिग पण टू पाक आदर्श भावा माझे आदर्श मुद्रा करतो त्यागाचे होते हिपहॉपचे राजे लावून प्रणाची बाजी त्यांनी ठेवलाय पबजी बनतो आज आपल्यामध्ये नाहीत मला वाटतं याची खंत प्रदूषण वाढले खूप बाबचं बंद चालले रुपये अगरबत्ती काळा धूप यायलाची पाप म्हणते लोक मला फिरलं याचं डोकं मी बोलते लोक टोकं चालून शब्दांची तोफ अजून मी तुझी डोकं तो म्हणतो मला मी बनव तुला तू काय सुद्धा विचार तुला काम तुझं लोकांना लावू तुला बिघडत होतो मी सांगतो पुन्हा धडक की बे धडक घेऊन धडप करीन गडप बसणार नाही गप बोलणं स्वतंत्र माझा हात बदलली वेळ बदलला काळ बदलला गट बोलून बाळ दुर्लक्ष केलं काल आज लक्ष माझ्यावर फार ऐकून बघून कोणी पक्षी विद्या केली प्राप्त आला नल्ला बिल्ला जो फुकटचा खेळचं बाप तर आपल्या हातात आपले लपले साले गपले करले असते आपले कोण गळतो डाव खरे खोटे यातले कुठले मुदले मैत्रीवरती माझे आशे मित्र बागे सोडले एका कॉलवर दंगल उभी आशे जंगली मावळे जोडले मानस अभिमान दिला चार वाढवली शान हिप हॉपने माता पित्याला अभिमान बालक आपला कर्तृत्वानं कबलं नाव त्यानं मराठी राखणे MC आझाद मुंबई 11 बदून सरा दोबिगा DBG रॅपिंगची सुरुवात मी केली आहे 2013-14 मध्ये बोलू शकतो. आणि रॅप मी कसा करायला लागतो त्याच्यामागे स्टोरी ही आहे की जसं तुमचं आमचं सगळ्यांचं प्रेम असतं त्या हिशोबामध्ये तसं माझंही प्रेम झालेलं आहे एका म्हणजे मुलीवर त्या हिशोबात. आणि नंतर मी तेव्हा 10th स्टँडर्डला होतो आणि त्यानंतर अचानक मुलीचा कॉल येते आहे बोलते मला ब्रेकअप करायचं आहे कडून. ब्रेकअप झाल्याच्या नंतर म्हणजे जसे सगळे असतात सगळेजण आपली लववाले सॉंग्स वगैरे ऐकतात सदम्यामध्ये जातात ना त्या टाईपमध्ये मी पण तसा गेलेलो आणि मी पण अशी सगळी गाणी ऐकत होतो लववाली वगैरे अशी. आणि त्याच्यानंतर ती गाणी ऐकत मी एक गाणं ऐकलं तुझे भूल ना पाव मेरी बेबसी करून एक म्हणजे ते वेगळं गाणं होतं तो रॅप होता. बाकीची मी जी गाणी ऐकत होती ती नॉर्मल गाणी होती सगळ्या तो रॅप होता. मी म्हटलं हे बाकीच्या गाण्यापेक्षा काहीतरी वेगळा साऊंड करतो याच्यामध्ये काहीतरी वेगळं आहे आणि ते गाणं सारखं ऐकतोय आणि त्यानंतर आहे ना मी अशा थोड्या 1-2 लाईन असं स्वतः पुटपुटलो त्या गाण्यामधलं तुझी भूल ना पाव मेरी बेबसी नॉडी बा अनिल करून एक रॅपर होता त्याचं गाणं होतं ते जुनं. तेव्हा त्याच्यानंतर मी थोड्या लाईनी मराठीमध्ये ट्रान्सलेट केलं स्वतः तुझे भूल ना पाव मेरी बेबसी तुला विसरू ना पाव ही माझी टेटगिरी आहे बघ माझ्या डोळ्यामध्ये खोटी तुझी खुशी असं मध्ये केलेलं. मी म्हटलं असं होऊ शकतं तर मग त्या रॅपला मी पूर्ण स्टार्ट टू एंडपर्यंत पूर्ण मराठी ट्रान्सलेट केलं. ट्रान्सलेट केल्याच्या नंतर माझा डान्सचा ग्रुप पण होता म्हणजे आयरन बॉयज नावाचा ग्रुप होता. सो रेस्कोर्सला आम्ही प्रॅक्टिसला जायचो. मग ती डान्समधली जी मुलं होती क्रूमधली त्यांना मी ऐकवलं म्हटलं हे कसं वाटतं ऐका जरा. लोकांनी ऐकलं बोलतं अरे खूप भारी वाटतं मला पण चांगलं वाटायला लागलं कोणाला तरी चांगलं वाटतं मी काहीतरी वेगळं करतो. मग तिथून खरी रॅपिंगची सुरुवात झाली मग तिथून मी रॅप वगैरे लिहायला लागलो असा. रॅप लिहायला किंवा असं काय करायला कोणी शिकवलं नाही मी स्वतः शिकलो. जेव्हा मी पडताना ऐकत होतो त्याचे सगळे लाईन एक लाईन लिहून काढली होती तेव्हा मला कळलं की 16 लाईन्स येतात त्यानंतर 8 बारचा हुक येतो पण तेव्हा मला हुक आणि वर्स हे मला माहिती नव्हतं. हुक वर्स बार्स हे मला माहिती नव्हतं फक्त मी त्याचा जो फॉर्मॅट होता त्या फॉर्मॅटमध्ये माझा मी पहिला रॅप लिहिला होता. पहिला अंडरग्राऊंड इव्हेंट मी कोणता अटेंड केला असेल म्हणजे रॅप वॉकचा होता तो स्वदेशी ग्रुपने ठेवला होता मॅसेज नावाचा झुलू नेशनच्या अंडर. झुलू नेशन जो आफ्रिका बंबाडाचा क्रू होता त्यांच्या याच्यामध्ये म्हणजे इंडियामधला तो पहिला इव्हेंट होता तो त्याने ठेवलेला झुलू नेशनच्या अंडरमध्ये म्हणजे नाव त्याने दिलेलं होतं त्याला इव्हेंटला असं. मग त्या इव्हेंटमध्ये गेलो त्याच्यानंतर मला सगळे मिळाले. मवाली मिळाला पहिला मवालीला मी ऐकून होतं तिचं गाणं पहिलं काय लाज वाटते काय वाटलीच पाहिजे करून आणि मग ऐकल्याच्या नंतर उद्या यायला काय पण करून भेटायचं म्हणजे जेव्हा मी त्याला फॉलो करत होतो रिक्वेस्ट वगैरे पाठवलं बोलणं चालू होतं तो बोलला इव्हेंट आहे द्यायला लागला.
तिथे जाऊन भेटलो. त्याच्यानंतर मला थोडं नॉलेज वगैरे भेटलं. मुंबई फायनान्सवाले होते तिथे परफॉर्म करायला. एसलेफ त्याचं गाणं परफॉर्म केलं होतं शपथ सच्ची करून. ते सगळं तिथं भेटल्याच्यानंतर खूप सारे आर्टिस्ट मिळाले आणि मग त्यांच्याकडून मला नॉलेज मिळालं. खूप काही सगळ्यांना विचारलं की काय, मग त्याने सांगितलं 16 लाईनचा एक वर्स असतो, त्याच्यानंतर 8 बारचा हुक येतो. तिथून ते मला माहिती पडलं ऑनेस्टली. आणि त्या व्हिडिओ व्हायरल रातोरात झाला असं ही गोष्ट ती होती की याच्यावर कधीच घडलं नव्हतं ना. तो रॉ शूट होता बरोबर. सगळे म्हणतात की एका आम्ही रूममध्ये शूट वगैरे केला. त्याच्यानंतर अजून आम्ही त्याचे लाखवर व्ह्यूज गेले. कसं त्या ट्रेंडिंगवर होतं. समजा आता सोशल मीडियाचा जमाना आहे, काय नवीन आलं की लगेच ट्रेंडिंगवर जातात है ना. मग त्याच्यानंतर आम्ही दुसरा व्हिडिओ पण टाकला होता. तो काय त्याला लाख व्ह्यूज नव्हते. त्याला फक्त 25-23,000 व्ह्यूज होते. तो का व्हायरल गेला नाही. म्हणजे फक्त लोकांसाठी नवीन होतं, हे काहीतरी वेगळं होतं म्हणून ते ट्रेंडिंगवर गेलं. बाकी काय हिशोब नव्हता. आणि जे काय आम्ही मिळालं होतं सगळ्यांचं म्हणतात एक अपघाती मिलन. असं ठरवून मिलन म्हणजे ठरवून भेटलेले नव्हतो आम्ही. ठरवून असा क्रू वगैरे नाही बनवला होता की आम्ही तिथे विचार पण केला नव्हता की असा क्रू बनेल. आम्ही सगळे वेगवेगळे होतो, मित्र वगैरे होतो, फेसबुक फ्रेंड्स होतो आम्ही. तिथे जाऊन अशीच आमची मीटिंग झाली होती, चालू होती. भेटून सगळेजण एकमेकांना रॅप ऐकवतात, कोण कसा आहे काय करतो हे सगळं चालू होतं. तर त्याच्यानंतर मग असंच झाल्या मीटिंगची झाल्याच्या नंतर असं अचानक बोलले चला एक सायफर शूट करूया आणि तसंच अपलोड केलं. मग ट्रेंडिंगला गेलं. 1 2 3 नमस्कार मंडळी, मराठी हिपहॉप मराठी रॅप इकडे जमले सगळे माझे भाव. मराठी रॅपर एक दमदार पुढला हटके. आता सुरुवात होणार आहे, पुढे खूप काय घडणार आहे. फक्त लक्ष आणि तुमचा आशीर्वाद असू द्या. ओके चिरता समजली दुनियादारी. वेळशी झालं प्रेम आणि मेहनतची झाली यारी. एकटा चालू होतो वाटेवर नव्हता घरी सहकारी. ज्या मित्रांनी साथ दिली त्यांचा मी मनापासून पावलो एकी संकटे हर मानत नाहीत मनकटे. गमगाळून दम कमवतो रॅपसाठी जेव्हा धडपडे. शब्दांची सार्वजनिक शिकवण होळी फिटू हटके. म्हणजे विचार मला घडवते जसे घडते माती पटके. पत्रे व्हायला मित्रा मी रोज घेतो कष्ट. हातगाडीचे काटे सारखे धावते मी विचार असतो व्यक्त करा. समजणं आता टाकायचं नाही, अडचण पट्टी बघायचं नाही. त्यानंतर असू द्या म्हणता बसू द्या आज आता बोलला काय. हिपहॉप वाढला मुंबईत आम्ही महाराष्ट्रात वाढवणार. कोकणातलं वाघ मी बघतो कोण मला अडवणार. दोन प्रकारची संस्कृती मराठी संस्कृती सजवणार. कोळी लावणी सजन मराठी रॅप सुद्धा गाजवणार. त्याच्यामध्ये कपडे टाकतात तिथून मशीनमध्ये काढून. काय म्हणतात हायड्रो. हे त्याला म्हणतात हायड्रो. त्यामध्ये हायड्रो त्यामध्ये कपडे टाकतात. आणि जी मराठी माणसं आहेत त्यांना हिपहॉपबद्दल एवढं काय माहिती नाही आहे. कल्चरचे भाग जसं म्हणजे एक साम्य दाखवतो तुम्हाला. एक मराठी कल्चरचं आपला मराठमोळाचं संस्कृती आहे आणि हिपहॉप संस्कृती. त्याचं साम्यवाद म्हणजे मराठमोळे आपले उत्सव असतात तसे हिपहॉपचे तिकडे कल्चरचे उत्सव होतात. तिथं पार्टीज वगैरे होते. आपल्या इथं उत्सव बोलू शकतो आपण. समजा त्यांचे ते त्यांच्या इथं वादन DJ असतं. डिजाईन हा हिपहॉपचा म्हणजे एलिमेंट आहे. तसं आपल्या इथं वादनमध्ये बघायला गेलं तर ढोल ताशाने असतो. ठीक आहे. आपल्या इथं कोणता मराठमोळ्यामध्ये जर एक सांस्कृतिक कार्यक्रम असेल तर तिथे रांगोळी वगैरे काढली जाते छान प्रकारे म्हणजे आकर्षण वाढण्यासाठी. तर आपल्या इथं रांगोळी आहे तर त्यांच्या इथे हिपहॉप कल्चरमधला एक हिपहॉप संस्कृतीचा एक पार्ट आहे ग्राफिटी. तिथं आपल्या इथे रांगोळी त्यांच्या इथे ग्राफिटी असं आपण बोलू शकतो. आपल्या इथं नृत्याचा प्रकार आहे कोळी डान्स आहे. जो आपला म्हणजे मराठी माळायला गेले तर लावणी सगळ्यांच्या डोक्यात येते. लावणी आहे, कोळी डान्स आहे, आदिवासी नृत्य आहे, हे सगळं आहे. तर आपल्याकडे हे आहे मराठवाड्या संस्कृतीत. तर त्यांच्याकडे हिपहॉप संस्कृतीत आहे ब्रेक डान्स जो मूळचा आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण अजून त्याच्यामध्ये शोधायला गेलो तर ब्रेकिंग आहे, क्रम्पिंग आहे, झॅज आहे, हिपहॉप आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत म्हणजे आतमध्ये मोडणाऱ्या. म्हणजे ते झालं. आपल्या इथं भजन केलं जातं, अभंग म्हणाले जातात म्हणजे संस्कृतीचे मोडले जातात. तर त्यांच्या संस्कृतीमध्ये रॅपिंग मोडली जाते, एनसिंग मोडली जाते. बस एवढंच साम्य आहे. अजून काय नॉलेज जे आपलं नॉलेजचं दोन्हीकडे सहमत झालं. इकडे पण ज्ञान देतो आपण, तिकडं पण ज्ञान देतो. हाच हिशोब आहे. हेच एक साम्य आहे. लोक जे आहेत त्यांनी डोक्यात हेच ठेवा की हिपहॉप संस्कृती आहे तशी आपली मराठमोळी संस्कृती त्या हिशोबाने. आणि मी साम्य तुम्हाला सांगितलं की काय कुठे काय असतं ते. थोडं घरचे पण सीन्स होते, थोडा फॅमिली इश्यू वगैरे होते. मग नंतर मी खूप याच्यामध्ये जायचो, डिप्रेशनमध्ये जायचो. कधी कधी असं वाटत मला घरभर सोडून जाऊ की काय. आता पण कधी कधी होतं वाटतं घरबीर सोडून जाऊ, पण नाही मी नाही तसं करत काय जास्त. आपल्या मम्मी पप्पाला सोडून नाही जाऊ शकत.
असं. पण मग जेव्हा डिप्रेशनमध्ये जायचो असा डिमोटिवेट व्हायचो तर स्वतःला मोटिवेट करण्यासाठी काही मोटिवेशनल स्पीच ऐकायचो, काही मोटिवेशनल थॉट वाचायचो. तर असे थॉट वाचत असताना मला एक मी थॉट वाचला होता की स्टार्ट वेअर यू आर, यूज व्हॉट यू हॅव अँड डू व्हॉट यू कॅन. म्हणजे तुमच्याकडे जे आहे तिथून सुरुवात करा, जे करू शकता ते करा असं आहे. पण नंतर मी म्हणजे जसं मी बोललो की काम केलं दोघीकडं, कपडे धुतले, डिलिव्हरी केली आहे, मला पैसे पाहिजे होते म्हणून मम्मी पप्पाकडून पैसे नाही घेतले रेकॉर्डिंगला. नंतर व्हिडिओ वगैरे बनवायचा होता. मग मी काही जे अंडरग्राऊंडमधले होते त्यांच्याकडे जात होतो, मला व्हिडिओ बनवायचा, पण त्याचा बजेट जास्त असायचा. बोलायला आपला बजेट एवढा नाही आहे. त्यानंतर मी ठरवलं होतं की आता काय पण होते व्हिडिओ ड्रॉप करायचाच आपल्याला. मग नंतर मी म्हटलं जाऊ दे, फोनवरून मी करेल, फोनवरून शूट करेल, पण टाकेल काय पण करून व्हिडिओ. तर नंतर मग माझा एक मित्र होता प्रभू शेट्टी नावाचा, त्याने मला व्हिडिओसाठी हेल्प केली. व्हिडिओ त्याने शूट केला आणि नंतर मग नेल्सन सोनार नावाचा मुलगा माझा मित्र आहे, डान्समध्ये होता, क्रूमध्ये तो. त्याच्याकडे लॅपटॉप होता. मग एडिटिंगला सुनील वांगा बसला होता आणि एडिटिंग आम्हाला करायची काहीच माहिती नाही की तो सॉफ्टवेअर कसा इन्स्टॉल करतात ते सुद्धा माहिती नाही. तर यूट्यूबवर एक बघितलं, ॲडोब प्रीमियर नावाचा सॉफ्टवेअर आहे आणि आमच्या ते ग्रँड रोड जवळ आहे. ते सीडीज वगैरे भेटतात सॉफ्टवेअरच्या, ते सीडीज घेऊन लॅपटॉपमध्ये टाकून आणि नंतर मध्ये इन्स्टॉल वगैरे त्याने सुनीलने कसं केलं मला स्वतःला नाही माहिती. काय करत होतं त्याचं काय चालू मला अजून पण कळत नाही. मग ते इन्स्टॉल केल्याच्या आम्ही एडिटिंग वगैरे केली, स्वतःच आम्ही एडिटिंग केली बसून मी सुनीलने. कारण आम्हाला काय त्याचं नॉलेज नाही, कुणी सांगितलं नाही की असं एडिट करतात की तसं करायचं आहे. मी स्वतः ट्विटरवर सगळे बघून माझा व्हिडिओ एडिट करून मग तो व्हिडिओ आम्ही ड्रॉप केला. जे बाकीचे रॅपर्स आहेत जे नवीन येणार आहेत, म्हणजे ज्यांच्याकडे काही सोर्स वगैरे नसतो, तुमच्याकडे जे आहे ते वापरा आणि करा. पण त्याच्यात मी सगळ्यांना तसं सांगू नाही शकत, कारण सगळ्यांची मेंटॅलिटी वेगळी आहे. कोणीतरी बोलेल नाही मी अजून 10 वर्ष वाट बघेल, मी क्वालिटी व्हिडिओ टाकेल, किती मर्जी आहे. पण यातून एक गोष्ट सांगायची आहे, जेव्हा तुम्ही वाट बघत राहता काही गोष्टीची ना, तेव्हा दुसरं आपलं गाणं बिणं टाकणार, जी तुम्हाला संधी भेटणार ती तुमचं गाणं टाकून ती त्याला भेटणार. म्हणजे तुमच्या अगोदर तो घेऊन जाणार. जर तुम्ही तेव्हा टाकणार तर तुम्हाला भेटणार, पुढच्या संध्या येणार आहेत. पण तुम्ही क्वालिटी बिलिटी किंवा अजून त्या गोष्टीची वाट बघत राहतात. खूप सारे रॅपर्स असे पडलेत जे नुसती वाट बघतात, हा आता येईल तेव्हा मी करायला, आता येईल तेव्हा मी करायला. नाही, जे आहे ते वापरा आणि करून सरळ सुसाट निघा. तू किसी को शाउट आउट देना चाहता है ब्रो इंडियन सीन में से? इंडियन सीन में से सगळ्यांना आपले जेवढे नाव वगैरे झाली तर आपले सगळे पलटार, सगळेजण स्वदेशीवाले पहिले ज्यांना मी भेटलो, जे क्रूमध्ये मी होतो, लोपण अलीजवाले, बॉम्बे लोकल, 7 बट्टाज, मराठमोळा, हिप हॉप, अजून खूप सारे चालता फुल पॉवरमध्ये चालू आहे सध्या आपला भाऊ. आणि रॅप सॉंग्स सगळेजण दिस इज द बा लवकर आला पाहिजे, कारण खूप काही गोष्टी ऐकायला येतात त्यांच्याबद्दल. खूप जण सांगतायत, आता कोणाला विश्वास ठेवायचा कोणावर नाही, हा सुद्धा मला स्वतःला प्रश्न पडला जरा. पण तरी असो, मी एवढंच म्हणेन की लवकर ठीक हो, लवकर बरा हो आणि लवकर आपल्यामध्ये फुल धिंगाणा घालू दे, बस.